हा नेक्स्ट पॉइंट इज कोनिकल पेंडुलम. तुम्हाला 11वीला पण झालाय आणि आता 12वीला पण सेम आहे. फोर्थ ऍप्लिकेशन आहे. पहिलं ऍप्लिकेशन कुठलं बघितलं लक्षात ठेवा. सेकंड ऍप्लिकेशन कुठलं बघितलं लक्षात ठेवा. थर्ड ऍप्लिकेशन बँकिंग ऑफ रोड आपण काल बघितलो आणि फोर्थ ऍप्लिकेशन कुठला आहे कोनिकल पेंडुलम. हे लास्ट ऍप्लिकेशन आहे आणि याच्यानंतर चालू होतंय ते व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. आता लास्ट ऍप्लिकेशन आपण बघतोय कोनिकल पेंडुलम. कोनिकल पेंडुलमच्या अगोदर पेंडुलम म्हणजे काय असतोय की काय करतोय आपण एक स्ट्रिंग असते. स्ट्रिंग म्हणजे काय असते दोरी आणि त्याला काय करतोय आपण एक बॉब अटॅच करतोय. काय अटॅच करतोय इथं बॉब अटॅच करतोय आणि ही स्ट्रिंग कुठं एका ठिकाणी काय करतोय आपण फिक्स करतोय आणि ही काय करतोय आपण होरिझोंटल सर्कल. होरिझोंटल म्हणजे काय अशी मोशन आणि व्हर्टिकल म्हणजे कशी अशी झाली. व्हर्टिकल म्हणजे फॉर एक्झाम्पल आता हे आहे हे होरिझोंटल सर्क्युलर मोशन. मोशन म्हणजे कसं करणार आहे हे असं करणार आहे होरिझोंटल सर्क्युलर मोशन. आणि व्हर्टिकल सर्क्युलर मोशन म्हणजे पुढच्या चॅप्टर मध्ये येते. म्हणजे तुम्ही जो ह्याच्यात बसता पाळण्यात वगैरे बसता बघा तो पाळणा असा फिरत असते गोल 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 गोल. याला म्हणायचं व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. आणि होरिझोंटल म्हणजे कसं असा गोल गोल असा आता असा फिरणार आहे. आता हा कसा फिरणार आहे आता याच्यामध्ये दोन डायग्राम आहेत तुम्हाला बुक मध्ये. एक डायग्राम काढला तरी सफिशियंट आहे ज्याच्यामध्ये इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स आणि नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स आहे. इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स म्हणजे काय आता मी ह्याच्याकडे बघालोय किंवा मी इथं कुठं बघत असेल तर आपण सगळे काय झालो इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये. आणि आत्ताच आपल्याला कोणतर चंद्रावरून कोणतर बघाले काय काय त्याला काय दिसणार आहे आपण रोटेट होताना दिसणार आहे. का रोटेट होताना दिसणार आहे कारण पृथ्वी काय व्हायला आता कंटिन्युअस फिरायला. सूर्य फिरतोय काय नाही म्हणजे ह्याच्यामुळं रात्रंदिवस कशामुळे होतोय आपल्या पृथ्वी फिरल्यामुळे रात्रंदिवस होते. आपण फिरवलोय म्हणून आपल्याला जाणवत नाही ते खरं आपण कंटिन्युअस काय करत असतोय फिरत असतोय. पृथ्वी स्वतःभोवती पण फिरत असत्या आणि स्वतःभोवती फिरत फिरत कुणाभोवती फिरत असत्या ती सूर्याभोवती फिरत असते. आणि त्याच्यामुळं एखाद्या चंद्रावरून कोणत्या दुसऱ्या ग्रहावरून आपल्याला बघत असेल तर काय दिसणार आहे ते ती बॉडी आपण काय दिसणार आहे फिरत असताना दिसणार आहे किंवा कुठली हे बिल्डिंग फिरत असताना दिसणार आहे. का ती मोशन तो चंद्रावर माणूस आहे म्हणजे काय झालाय तो नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये असतोय. आणि इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स म्हणजे इट इज अ नॉट ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. म्हणजे आता आपण स्वतःला बघालो ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स असतोय काय नाही. आता तुम्ही गाडीने जाताना गाडीतून जात असाल बघा झाडांच्या बघितला झाडं पळत्याने दिसत पाठीमागं असं काय दिसतंय कारण इट इज अ नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स लक्षात ठेवा. आणि त्याच्यामधली कोणतेही एक डायग्राम काढला तर सफिशियंट आहे. कन्सिडर अ बॉब ऑफ मास यम. बॉब ऑफ मास काय आहे यम. यम जी आता काय असणार आहे इथं डाऊनवर्ड डायरेक्शन असणार आहे. हा पॉइंट काय कन्सिडर करूया आपण बी पॉइंट कन्सिडर करूया. हा पॉइंट काय कन्सिडर करूया ए. आणि किती अँगल ऑसिलेट व्हायला हा थीटा अँगल ऑसिलेट व्हायला असं कन्सिडर करूया. आणि हा काय करतोय आपण दिस इज अ टेन्शन कॉम्पोनंट. हा कुठला कॉम्पोनंट आहे tension component. Tension component can be resolved in this tension vector can be resolved in two component. काय बघा this angle is a theta, so this is a t cos theta and this is a हा काय असणार आहे दुसरा t sin theta. हा काय असणार आहे t sin theta. This is a length this is the radius of circle is r and this is length of circle is l. ही l म्हणजे काय असेल तुमची ही लेंथ ऑफ द स्ट्रिंग. l म्हणजे काय असेल लेंथ ऑफ द स्ट्रिंग. आणि हा तुमचा काय परत इकडं हा असा असा फिरत असणार आहे कंटिन्युअस ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा. मग तुम्हाला काय विचारतील राईट द एक्सप्रेशन किंवा क्वेश्चन काय असेल बघा. क्वेश्चन काय असेल इथं क्वेश्चन काय असेल write the equations of write the equation of write the equation of time period write the equation of time period of conical pendulum of conical pendulum. Write the equations of time period of conical pendulum. तुम्हाला असा क्वेश्चन दिला असेल आणि तुम्हाला याचा आन्सर लिहायचा असतंय. सुरुवातीला डायग्राम काढायची मग काय लिहायचं मग पहिलं वाक्य लिहायचं consider a bob of mass m. Consider a bob of mass m and length of the string and length of string and
length of string L which is moving horizontal circular motion, which is a moving horizontal circular motion, which is a moving horizontal circular motion with a uniform speed, with uniform speed. स्पीड कसा आहे इथं युनिफॉर्म आहे, समजतंय काय. नाव सेकंड काय बघा, नाव सेकंड काय असेल इथं, the tension component, the tension can be, the tension T can be resolved in the tension T can be resolved in two component. Tension can be resolved in two component. First काय असणार आहे, T cos theta. T cos theta is a vertical component, and next B काय असणार आहे, T sin theta is a horizontal component, आणि नेक्स्ट हे झालं. अजून काय असणार आहे बघा, डायग्राम काढून घेतलाय का, काढला असेल तर चेक करा, काढून घ्या डायग्राम, अशी पुस्तकात काढला तरी बेस्ट. नाव नेक्स्ट इज, अजून काय असणार आहे बघा, लक्ष द्या. थर्ड काय झाला, इथपर्यंत समजलंय का सगळ्यांना. थर्ड काय बघा, थर्ड काय असणार आहे, वेट mg acting downward direction. वेट mg acting कसं होतं इथं, डाउनवर्ड डायरेक्शन. नेक्स्ट हे किती पॉइंट झाले, 3 झाले. चौथा काय बघा, बॅलन्सिंग आता लिहायचं. T cos theta can be balanced. T cos theta कोणाला बॅलन्स करत असतंय, T cos theta can be balanced weight WEIGHT, weight mg. T cos theta is equal to काय असेल, mg. This is equation number 1. नेक्स्ट पुढचं काय बघा, T sin theta can be balanced. T sin theta कोणाला बॅलन्स करत असणार आहे आता, सेंट्रीपिटल किंवा सेंट्रीफ्युगल फोर्स. आता काय सेंट्रीपिटल किंवा काय घ्यायचं, सेंट्रीफ्युगल फोर्स. म्हणजे काय घ्यायचं, T sin theta is equal to mr ओमेगा स्क्वेअर किंवा mv स्क्वेअर आर आपण घेतला तरी चालेल. ओमेगा काय घ्यालोय, कारण आपल्याला काय करायचं आहे, टाइम पिरियड किंवा काय घ्यायचं आहे, फ्रिक्वेन्सी काढायचं आहे म्हणून. दिस इज इक्वेशन नंबर 2. नाव पुढे काय करायचं आहे बघा, नाव डिव्हाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन काय करूया 1. नाव काय करूया, divide equations 2. Now divide equation 2 by equation 1. इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 न काय करायचं, डिवाइड करायचं. लक्ष द्या इकडं काय होतंय, T sin theta upon T cos theta is equal to mr ओमेगा स्क्वेअर अपॉन काय असेल इथं mg. m ला m काय होतोय, कॅन्सल. T ला T काय होतोय, कॅन्सल. काय राहिलं इथं, sin थीटा अपॉन cos थीटा इज इक्वल टू काय राहतं इथं, r ओमेगा स्क्वेअर अपॉन g. आता काय करा, हे g आणि r ह्या साइडला घ्या, g आणि r कुठे घ्या, ह्या साइन थीटा कडे घ्या. काय बघा काय करतोय बघा, लक्ष द्या, एकदम सोप्या स्टेप आहेत सगळ्या.
जी इकडे घ्या, काय होणार आहे जी साइन थिटा अपॉन आर इकडे येणार, काय होणार आहे आर कॉस थिटा इज इक्वल टू काय राहील इथं ओमेगा स्क्वेअर. समजतंय का सगळ्यांना? जी साइन थिटा अपॉन आर कॉस थिटा इज इक्वल टू काय राहिलं इथं ओमेगा स्क्वेअर. नेक्स्ट आता मगाशी आपण परत एकदा थोडी डायग्राम काढतो बघा, थोडक्यात काढतो. हे काय होतं माझं, ही दोरी होती अशी स्ट्रिंग, इथून हा असा घेतला होता, हा अँगल काय होता माझा थीटा, ह्याला काय म्हटलं होतं मी इथं आर म्हटलं होतं, आणि हे काय होतं लेंथ यल होता. लक्षात ठेवा काय काय सांगवलंय मी. नेक्स्ट आता काय करतो इथं, इथं मी आर ची व्हॅल्यू काढून घेतो. आर ची व्हॅल्यू काय करतोय बघा, अपोजिट साइड साइन थिटा इज इक्वल टू फॉर्म्युला माहित आहे, साइन थिटाचा फॉर्म्युला काय असतोय, साइन थिटा इज इक्वल टू अपोजिट साइड अपॉन हायपोटेनियस. अपोजिट साइड कोण आहे इथं आर, हायपोटेनियस कोण आहे इथं यल. जर आर ची व्हॅल्यू काढली तर काय येणार आहे आर इज इक्वल टू यल साइन थिटा. आर इज इक्वल टू काय येणार आहे यल साइन थिटा. पुट मग इथं करायचं पुट आर इज इक्वल टू यल साइन थिटा. लक्ष द्या एकदम इझी आहे. आर इज इक्वल टू यल साइन थिटा. इथपर्यंत समजतंय का बघा सगळ्यांना? आणि इथून काय करतोय मी पुट आर इज इक्वल टू यल साइन थिटा. कसं आलं हे ब्रॅकेट मध्ये टाकू शकता, कसं आलं हे ब्रॅकेट मध्ये टाकला तर एवढं चालेल सगळं. नाव हे आर इज इक्वल टू यल साइन थिटा टाकायचं, काय राहिल्यावर जी साइन थिटा अपॉन आर बरोबर काय आहे यल साइन थिटा इंटू कॉस थिटा इज इक्वल टू काय आहे इथं ओमेगा स्क्वेअर. काय कॅन्सल होतंय साइन थिटा काय होणार आहे कॅन्सल. काय राहील इथं फक्त, इथं काय राहतंय बघा फक्त, काय राहणार आहे इथं जी अपॉन यल कॉस थिटा इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर. बट ओमेगा म्हणजेच काय असतोय 2 पाय अपॉन टी. ओमेगा म्हणजेच काय असतंय 2 पाय अपॉन टी. म्हणजे काय लिहू शकतो इथं मी 2 पाय अपॉन टी ब्रॅकेटचा काय करू शकतोय स्क्वेअर. स्क्वेअर इकडं स्क्वेअर रूट काढा, दोन्ही साईडला काय करा स्क्वेअर रूट न मल्टिप्लाय करा. इकडं म्हणजे इथलंच स्क्वेअर रूट आणि हे स्क्वेअर काय होणार कॅन्सल. आणि काय लिहितं फक्त जी अपॉन एल कॉस थिटा इज इक्वल टू 2 पाय अपॉन टी. काय करा टी ला इकडे घ्या आणि ह्याला तिकडे न्या. काय करतोय बघा इथे घेतो बघा, लास्ट स्टेप काय आहे बघा टी इज टी ला इकडे आणतो 2 पाय आणि ह्याला पलीकडे नेतो, काय होणार आहे यल कॉस थिटा अपॉन काय होतंय हे जी. This is time period of conical pendulum. This is time period of conical pendulum. आणि ह्याची फ्रिक्वेन्सी काढला तर कसं येणार आहे n is equal to 1 upon t 1 upon 2 pi under root g upon l cos theta. This is the frequency. फ्रिक्वेन्सी हा कशाची आली कोनिकल पेंडुलमची. टाइम पिरियड कुणाचा आला कोनिकल पेंडुलमचा. एकदम इझी आहे, काय अवघड नाही आहे. समजतंय का बघा? शेवटी सुरुवातीला काय केलोय आपण टी कॉस थिटा एमजी ला बॅलन्स केलोय, नंतर टी साइन थिटा कुणाला बॅलन्स केलोय एम आर ओमेगा स्क्वेअर ला बॅलन्स केलोय. हे बॅलन्सिंग करून इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 न काय करायचं डिवाइड करायचं. काय काय कॅन्सल होतंय कॅन्सल केलं, काय राहिलं इथं फक्त जी साइन थिटा अपॉन आर कॉस थिटा इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर. ओमेगा म्हणजेच काय असतं 2 पाय अपॉन टी घ्यायला विसरायचं नाही. नेक्स्ट आता हे कुठे घेतलं पुट, हे कुणीकडे घेतलं लक्षात असायला पाहिजे तुम्हाला. ही नवीन हिथंच कन्सेप्ट जरा मुलं गोंधळतात सगळेजण. पुट आर इज इक्वल टू एल कॉस थिटा. एल कॉस थिटाची व्हॅल्यू टाकली तर साइन थिटा कॅन्सल, आर इज इक्वल टू एल साइन थिटा हे कॅन्सल झालं इथं. आणि तुम्हाला काय मिळालं इथं टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट एल कॉस थिटा अपॉन जी. कसं आलं समजलंय का बघा? आणि इथं तुमचा कोनिकल पेंडुलम आणि ऍप्लिकेशन ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हा कन्सेप्ट एंड होतोय. म्हणजे 1.3 तुमचा काय झाला एंड झाला. आणि पुढच्या लेक्चरला बघतोय आपण 1.4 व्हर्टिकल सर्क्युलर मोशन.